सो खूप खूप धन्यवाद, तुम्ही सगळेजण इथे आलात आणि एकदम शॉर्ट नोटीसवर आपली एक चांगली पार्टी झाली. पार्टी म्हणण्यापेक्षा सगळेजण आपण एकत्र आलो आणि प्रत्येकाने आपापल्या विचारांची देवाणघेवाण, कसं आपलं युट्यूब जर्नी चालू झाली याबद्दलची सगळ्यांनी माहिती दिली आणि खूप छान वाटलं. खरं तर म्हणायला गेलो तर ही जी लोक आहेत, ही चॅनल मोठं करण्यामध्ये या लोकांचा सगळ्यांचा हात आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये या लोकांची साथ. आणला शंकर आणि पार्वती मांडीवर. बारीक होय अरे एकदम. उभो कापूचो ना. अरे चवीनुसार मीठ. नाही मी खूप वेळा मिळताची वाट लावली. होत आता संपली ही पुरतली. ओतूक नाही गावाचं. वा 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 वा. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय अमोल सावंतच्या गावी म्हणजे अजगणी गावात, आणि तिथे आम्ही जाऊन आज एक छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. मालवणी लाईव्हचे लकी दादा यांचे 4 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि त्याचं छोटंसं सेलिब्रेशन करणार. तर अमोल सावंत बोलला की आमच्या गावी करूया. तर बोललो ठीक आहे. आणि त्याच्याजवळ एक जागा पण मस्त लोकेशन आहे, तर त्या लोकेशनला जाऊनच आपण आता भेटूया. आपल्याला वाटेत लकी दादा भेटतील, त्याच्यानंतर बंटी कांबळी, अक्षय नेरुरकर आणि नंतर अमोल सावंत, नम्या पण असेल सोबत. तर चला आता आधी जाऊया आणि डायरेक्ट लोकेशनला जाऊन भेटूया. चला तर मित्रांनो, आम्ही आता आलोय अमोल सावंतच्या गावी आणि आम्ही आता इथे पार्टी करणार आहोत छोटीशी. अचानक ठरले पोपटी वगैरे बनवणार. मालवणी लाईव्हचे लकी दादा यांचे 400 के पूर्ण झाले, त्याबद्दल छोटीशी 4 लाख सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल छोटीशी पार्टी. मित्रांनो, आम्ही आता बनवणार आहे पोपटी ना. बनवणार पोपटी लकी दादा बनवणार आहेत. तो पोपटी ही अशी एक गोष्ट आहे की जी पालघर पासून ते पुढे चिपळूण रत्नागिरी पर्यंत आहे. कारण त्याला जो असं म्हणतात की भांबुर्डीचा पाला जो शेतातला मिळतो तो तिकडेच मिळतो. पण आता आपल्याकडे पण तो पाला मिळतो. आता आपण असगणीमध्ये आहोत किंवा आपल्या रेवंडीमध्ये आपण गेल्या वेळेला बनवलेली, तर तिथे पण पाला तो मिळतो. आणि जर तुम्हाला भांबुर्डीचा पाला नसेल तर मग आपण केळीची पानं देखील लावू शकतो त्याच्यात ना. तर आता आपण एका मडक्यामध्ये, मोठ्या मडक्यामध्ये आपण त्याच्यामध्ये स्वीट पोटॅटो म्हणजे काय म्हणतात त्याला, मकाचं कणीस, त्याच्यानंतर स्वीट पोटॅटो, नंतर पोटॅटो म्हणजे बटाटी म्हणजे रताळी, स्वीट पोटॅटो म्हणजे रताळी, त्याच्यानंतर आपण अंडी टाकणार आहोत, चिकन मॅरिनेटेड चिकन टाकणार आहोत. अशा बऱ्याच गोष्टी टाकणार आहोत. ते बघूया आता आपण आणि काय आग लावायचं काम चालू. आणि आता इथे आग लावायचं काम चालू आहे. म्हणजे तुम्ही करतायत फक्त आधी, कारण इथे थोडीशी पिंगाणी वगैरे आहेत, मच्छर आहे. आपल्यासोबत आहे नम्या आणि अक्षय मालवणी विरण बाजार. अक्षयच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि लकी दादा तर सोबतच असतात. हा. आणि अमोल आणि बंटी कुठे गेले ते भांबुर्डीचं पालो आणू. तर मित्रांनो, अक्षयने आग लावल्याने बघा, नम्या आणि अक्षय आग लावे आणि त्यांनी किरमा सगळी घालवल्याने ती जातली. किमरा नाही रे, किरमा. ही लाकडा पुरतली एवढी. तर आता नम्यान धग पेटवल्या ना, आता धगाक बसतो थोडा वेळ. किमरा पण टाको, किमरा गेली सगळी गेली किरमा. या साईडची पण गेली, त्या साईडची पण गेली. चिकन करता काय मटन? हा, म्हणजे आधी पोपटीची तयारी. चिकन मोठाच ठेव, मग ती सुट्टीत नको करू, राहून दे. नको. नम्या आता चिकन धुवून घेता, सुट्टी करून घेता. सुट्टी केल्याला ते तेवढेच राहून दे ना पीस. हा, धुवून घे. मग हे पण घे ना एका साईडला मटन. डब्यात टाके ना धुवून या. ओके. आम्ही आता चिकन धुवून घेता. बस पाणी बिनी सगळं आणलं आम्ही.
हा आपला कसा तंदुरी मसाला आहे ना. तंदुरी तंदुरी मसाला सगळं टाक नंतर मॅरिनेट सगळं टाकू. सगळं टाकू दा. बस थांब जरा नाही तो चाट मसाला. चाट मसाला ना. हा चाट मसाला हा चाट मसाला. बस. आणि हे लिंबू. आता अख्ख्या कापलं वरचा टपरा कापू गयो होता आणि असं पिळू गयो. टपरा सवय नाही ती. दुसरा दिवस मीठ नाही आणलं ना. मीठ नाही आणलं ना. आणलं आणलं. देव मीठ देव. मीठ आणि चवीनुसार मीठ. सर घरचा मसाला नको. बघ मीठ हे बघा रे बस झाला. जरासा तिखा लाल टाका. तिखा लाल रे. बस बस बस. चला तेल टाक. हे आलं तेल. काय जास्त झालं की बस. चालतं. बस बस जास्त आणि काय राहुला मिक्स माडी पूर्ण घालून घे व्यवस्थित. आता सांग मिक्स करतो. आता नम्या मिक्स करतोय. व्यवस्थित कर. मसालो लागा को हा सगळ्या एका. आता पोपटीचं मॅरिनेशन झालंय. आणि आता खतरनाक. बाजूला ठेवून बकऱ्याचं टेस्ट बघ बरोबर आहे काय. बघ खाऊन बघ. बघ. बर मी आता बकऱ्याचा मटणाचं हे करतोय. अक्षयने आणलंय ना. अक्षयने बकऱ्याचं मटण आणलंय. आणि बकऱ्याचं त्याच्यात मटण आता आपल्या बनवचा ह्या मसाल्यामध्ये. हे लकी दादाचो ब्रँड आपल्या मालवणी मसालो, आवशीच्या हातचो मसालो. यामध्ये पाव किलो अर्धा किलोच्या पॅकेटमध्ये तुमका उपलब्ध आहेत. तुमका खाली नंबर येत त्याच्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकता. कुठे पण हो मागवलं तर तिथे बाय पोस्ट देऊ शकतो. देऊ शकता. ओके. आवशीच्या हातचो अस्सल मालवणी मसालो. हे बघ धुवून घे वायच. ते पाण्यात काढ ना. ते नको रे. तू पाणी आणलं ना. तेवढा पाणी नको रे फुगड घालू. तुका मगाशी हात या करून शूटिंग वाटलं ना. शूटिंग लावलं. ते कसलो पालो यो. भांबुर्डा ना. काय पाहिजे. भांबुर्ड्याचा पालो. पहिले ना ह्याच्यात ठेव. ऐकलं. बांबुर्ड्याचा पाला. केडली ठेवतात ना इथे. हा तसे ठेव. काजू ठेवून दे. अरे काय तर काढून दे धुवून काही आणून देऊया. भांबुर्ड्याचा पालो आणि तोपर्यंत काजू कर. ए ते एक फोडलेला आताच घे. ऐता बघ. या असत ना चकण्याचा काय नको काढली आणून. आता काजू खातो आम्ही. घरचे पण खाला नाही मस्त आहेत ना काजू. जास्त काजू खाऊ नको. जास्त खाऊ नको हं? ए अमोल जास्त पण खाऊ नको काजू. सांगता काय नाही मला. पोपटीचं बाकीचं सामान टोमॅटो कांदे लसूण हे आला गाजर रताळी आणि आता नम्या पालो लावून घेता. पालो लावतो. वाजवूया. लाव यांका मॅरिनेट कोण करता. लाव तू लाव. अरे लाव. अरे तू लाव आधी चल. पहिले अंडी लावून घ्या. अंडी शेवटी ठेव. अंडी मधल्या थराक लावूया. आता बघ एका मॅरिनेट करू बघा. कशाला. मॅरिनेट करू नको. आता मीठ टाक. मीठ आणि मसाला मिक्स करून. अरे हेंका मक्याक लावायचं होय ना. ते बघ पोपटी स्पेशल लकी दा त्यांका विचारू का. सिंधुदुर्गात तो राहता कामानिमित्त तो करू शकता काय रे.
परत यासाठी. त्याचे मक्याचे 4 तुकडे कर. मधून कापू नको. काय का 4 तुकडे कसे उभे? मक्याचे 2-2 कर, असे 6 कर. हो रवा होय कॅम्प नाही स्टुडिओ बनवलो. स्टेडियम बटाटे वाजतात बघ. आणि ह्यो बाबा लिंबू कापताय बघ. बाबा लिंबू कसे कापतात? हे दे ना मला हे दे ना. काय हरभऱ्याचे शेंगे नाही चाट मसाला टाक. मीठ टाकायचा आणि चाट मसाला दे. हे घे. अजून हा मसाला पण टाक. बस बस, जास्त नको. थोडासा टाक. थोडासा चाट मसाला टाक. थोडस चवीपुरती चाट मसाला वापरायचा. आता मिक्स कर आणि त्याला कोलसवून घ्यायचं. कोलसवता वगैरे कोलसवून घेताना आमटे पडतील ना त्याच्यात. दाढी खाली. हरभरे गेले खाली गेले. पहिलं भांबर्डीचं पालं, नंतर हरभरे ना. मके लाव. आता काय मका. हे घे ताटच आम्ही. मग तू कॅन घेतल्यान मको आणि लाव घेत तू लाव लाईनीत लावचे तुझी इच्छा. 6 आहे का? गौर एक मध्ये लावूया. गौर एक मध्ये लावूया. आता बटाटी पण लाव. कट मारू काय थोडे नाही टाक. ती बघ तिथे जा. सूर्य आपल्याकडे नको अक्कीत लाव. नको आता बटाटी हे पण लाव ना. आलू लावलं. बटाटी आणि रताळी टाक. बाजूनी पाला लावा, मध्ये पाला नको टाकू. बाजूनी लाव. बटाटे आणि रताळी टाकल्या. आलू बांबुर्ड्याचे. आता काय कर माहिती पालो बाजूसून लावायचं ना. काय करशील सांग? हे मटर मटर टाक. चिकन शेवटलंय त्याला. मटर टाकतो. मटर टाक. लसूण लसूण टाक. झेजूरवशी पाकळ्या काढू घ्यायचं डायरेक्ट. आपल्याला बकरा मटन मध्ये पण टाकायचे. थोडी ठेव. एक बाजूक ठेव. नाही आहे ना, 2 आहेत. लसूण 1-2 कांदे टाकलं ना. आता मटार पण टाकून घेता. मटर टाक. मिरची टाकू नको बघ भाऊजी. टाक तू काय नाही. कट मारतला त्यांका वाढीतले का अमोल थांब. हे नदीच्या त्या साईडला की या साईडला? या साईडलाच आहेत तरी आपल्या बाजूला. आपल्या साईडला नाराज होईल. हा हे मडक्या हव्या अशा हिशोबात मार. काय जाऊन टाकशील. आता पालं ना परत साईडून साईडला लावायचं.
स्पेशल हे त्याला चिकन द्या. नम्याक स्पेशल पोपटीसाठी आणलेलं. आता चिकन. तर ही चिकन पोपटी आपण बनवतो त्याकडे आता चिकन टाकून वर अंडी टाकून आपली पोपटी तयार होणार आहे. आणि हे बघा सगळे कसे झोंबले आहेत बघा, सगळे मीडियावाले बघा. नम्याजी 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 इधर देखो. राइट में नम्याजी लेफ्ट में लेफ्ट में ये कैसे बनाते हैं? सीधा देखो. नम्याजी खुश हुए. प्लीज. स्पेशल पोपटीसाठी हा. नम्या आपला पोपट अरे चिकन लावून घेतलं. चिकन लावून झालं. हे आता काय अंडी सगळे प्रकार अंडी वरती लावतलं. नाही तर काय होणार माहिती आपल्याला बर्ड फ्लू होईल. अंडी दूर आहे. आता अंडी लावून घेताय ना. नकली काय आता नकली गेला चल तो इथं असली लाव. एक पुवांडा होता आता परत पाल लावून घ्यायचं. पाशीलो काय रे. ए आता काय करा म्हणजे टोमॅटो साफ करा. ही पोरं करतील बाकी. भारी रे. चल अक्कर रे आता चल. हे चले हे अक्कर नमे अक्कर. हे हलवले आणि ती. आता आग लावा. आणि तुझा शॉट काय, तुझा डायलॉग काय? भागो ऍक्शन मडके घेऊन भागो. चल झालं ना. पूर्ण पॅक केलं. ओम शांती ओम. ती तर लावायची आहे बघा. आग लावची तयारी करतो. अक्षय तयारी करतात जोरदार. आणि नम्या चल आम्ही आता पत्र घेऊन येऊया. हे पिशवीतून येतो ना. या पिशवीत पुरात 2 पिशवी आहेत ना. भर दाबून भर सगळं. तर पोपटीसाठी पथेरो गोळा करतो बघा. पालो पाचोळ नेऊन नंतर नाहीतर आग पेटायची नाही त्याची. बरोबर. अजून लागतो ना आपल्या लगेच. किती पुढे चालले आहेत शॉपिंग करून. पथेऱ्याची शॉपिंग. उलट करून ठेवायचं ना. नवे काजू करते. नाही तर बोलाक जमाचा नाही. मी काय म्हणतोय तो बाजू.
आजचे उत्सव मूर्ती आजचे 4 लाखाचे. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती टुकुमुकू बघतोय चांगला पाय वाजते. कोणाला आपली कला सादर करायची तर करा. चला नेक्स्ट. ए झिंगालाला हे next. हे बघ झिंगालाला जिंगाला हो जिंगाला हो. काय तेवढाच खय होत आता संपली ही पुरतली. तर पहिली पोपटी टोपी घालू. हा मगच पोपटी बनवायची ना. पोपटी बनते. असा बंटी कांबळेंचा मत. अजून 2 होतील ना. स्मॉल होतील. साईडला आपली पोपटी तयार होता आणि दुसऱ्या साईडला चल वेळ काढू. मटन बकऱ्याचं मटणाची तयारी. चल घाल. किती बघा अजून अजून बस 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 चल. बाकीचा घे चल. वाकडा जायला लागला या. नाही नाही बरोबर आहे. आहे ना आता. थांब जरा थांब. तापण देऊयात तेल. तेल तापू दे रे. टाकू दे. आता तेल तापला आता टाक कांदो. बाका येणार नाही हा, मी जेवण करू. मी लकी अरे तू कांदो तर टाक. लसूण टाकू बाई. घाल कांदा. घाल कांदा. सगळं टाकू. लसूण पण घाल. कांदा आणि लसूण टाक. परत थोडस मसालो. हात काप. टाकलं असतं तर चाललं असतं. अजून टाकू. ओके चला आता मटन असं नको रे. डायरेक्ट ढकल आतमध्ये. असं असं टाकते. जवळ घे जवळ घे. तर बकरा मटन आता ढकल ना वरून. बकऱ्याचं मटण. आता ढोळ चला आता शिकलो. बकऱ्याचं मटण. निरुडकरांचा अक्षर. शाळकरांचं सचिन. कांबळ्यांचा विश्व. कांबळी नाही रे. कांबळीच म्हटलं. सावतांचो अमलो. त्यात घेऊचे. तर झाकण ठेवून त्याच्यावर थोडसा पाणी. ओके, बस आग बुजणे नाही काही. वाटापा. वाटापा नाही ते सुक्या व्हायचं नुसतं मसाल्याचा. हे घाल. वाटाप घालूचा. नाही ठेवूया. ताटली ठेव. नंतर आता हे कर. पाणी घाल. पाणी होत त्याच्यात.
परत माल वाटप. थांब बस बस बेंचच ना. फिरव ना मी नाही फिरव तू रे चल. वाटप जास्त होता काय रे. नको घालू वाटप कमी घाल. तेवढाच घाल. उद्या घातल्यात घ्यायचं गावात चिकन. बस झाला वाटप ना. हो. चल वाटप घालून झाला. परत ठेव काय झाकण. हो. झाकण ठेव. गौरव जरासा मसाला खा. मसाला घाल थोडासा अजून. तुमच्यासाठी स्पेशल. बघा वाईट घालताय नको. बघ बस बस तिखट होत नाही. बस बस हम्म. पसरव. मीठ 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 घाल, मीठ घाल, मीठ घाल. किट्टू. अरे चवीनुसार मीठ. नाही मी खूप वेळा मिळताची वाट लावली. फळणी केलंय पण फारच नाही आले. सुट्टा की ना. गौऱ्यान काय बांधले ना काय. पण कोल्हापूरवाले मी खोबरं नाही घालतात ना. तुला मास्क घेऊन का टाकायचं असतं? का टाकायचं. सर्दी जाते. आपल्या हातात बांगड्या नसतात हा म्हणजे वास घेऊन टाकायचं. असं मला आहे. हरिभाऊनी शिकवले. चल मीठ टाकलं आता ढवळ चल पट करून. झाला. तर परीक्षक इथे आलेले आहेत आणि परीक्षक जेवणाची टेस्ट करत आहेत. हा, मटणाची टेस्ट करत आहेत. झाले एक नम्या एक नंबर. हा, काय कावळ्या उडवता काय उडव. झाला. परीक्षक कसं आहे? कसं आहे. ओके. भाकरी कोल्हे भाकरी झाकून ठेवते. ए भाकरी झाकून काय आता खाऊचेच मेले. हा पोपटी काढूची ना. पोपटी काय तू काढत. पोपटी काढत आता काढ. हो. ए पानं घे. अमोल काय ते काय थंडी लागतात ते बघ. ए गोल भाषे. अमर नाही रे. ही अक्षय दे त्याच्याकडे. काय मला अरे काय तुझं चाललं आहे? काय नुसतं बडबड बडबड मगासपासून बडबड. अरे शिजते. आता पानं धुवून घेतो. मोठा मोठा दे. पानावर जेवायचं सगळं. माळा कधी दिसला. चल कवळा तर कवळा चल तू धुवून घे. गावची सवय. ए बबलू पाटील तू इकडे फक्त फुक पप्पू मारून पाटील टाक हे. आता रवाना तुला शूट करायचं. आता नम्या पोपटी घेऊन येतात. चल लंगोट हातात. वास्तर बरोबर येतं ना. वास तर बरं येईल. थांब थांब मला हात भाजून घेऊ नको. चल पोपटी रेडी. नाही तर ओतूक नाही गावाचं. वा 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 मस्त झालं. हरभरे पण शिजले मस्त. कसं काय बाहेर पडत. हा, परत हलव. संपली चल तेवढीच ती. आता काय म्हणजे जीन येणार आहे. पसरव पसरव. चला पोपटी आता चला बसा. माडके घेऊन असं फोटो काढायला. लवकर केलंस. चल आपली पोपटी रेडी झाली. इथे अरे बघ खाक पण बसली. इथे पडलंय रे. पोपटी तयार आहे. काय या काय पोपटी एकदम तयार. याच्या बाजूला नम्या झाली व्यवस्थित. हा? जास्त शिजली ना ती आग जास्त झाली. ग्लास माझं. किती बघा टेस्ट. चिकन खाया.
चिकन गायब झालं व्यवस्थित. मस्त झालं ना चिकन पण. पटापट खाऊन घेऊया आता. अमोल बघ मस्त मस्त खाल्लं. मस्त टेस्ट कशी आहे. एक नंबर. मी खातो. चला वा पहिला ते खाऊन घेऊया. अक्षयला नको काय. चिकन खाऊया. फक्त गुरुवार लागतो. हा गुरुवार लागलो अक्षयचं. अरे नाही रे बघूया. तर आता पोपटीचा झाला. पोपटी खाऊन झाली. आता जेवण तू परत टाकणार जेवूया आता. टिकटॉकवर मी नव्हतो. बकऱ्याचा मटण आहे. टिकटॉकवर आपण व्हिडिओ बनवू. एक लाईव्ह व्हिडिओ काय मी मटण आला आता. उघडून दाखव रे. उघड रे. अरे तिच्या आईला मस्त शिजला रे. सुक्का मटन सुक्का. सुक्का मटण. आता भाकरी घ्यायच्यावर खायची. हे कर मस्त आहे, शिजतं आहे. मिक्स कर ना. अजून शिजतं आहे. गरम गरम आहे बघ. शिजलं मिक्स कर ना ते. मिक्स कर मिक्स कर. लाईट लांब ठेव. आता तूच मिक्स काय रे जाऊ शकता म्हणून हे फक्त अक्षयच करू शकतो. झाला एक नंबर. चला आता आता मालवण मटण. एक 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 नाही एकच घे. नाही तरी एकच. एक भाकरी मला खूप झाली. सॉरी भाकरी आणि आता खराब करू नको. मटण. एक्स्ट्रा घे. चल अमोल लागती रे. अमोल खातो लागली तर नाही मला एवढे हरभरे खालस त्याच्यावर भाकरी खातलच. चालू करा. चला चालू करा. अक्षय खा बघूया. तूच बनवलंस तर. 3 युट्यूबवर व्हिडिओ बनवतोय. हा एक, हा 2 आणि 3. नम्या हा तिसरा. मस्त मस्त भारी. एक नंबर. तूच बनवलं म्हणून मस्त म्हण. हा मालवणी मसाल्यामुळे एक नंबर. आपल्या मालवणी नाही ते सर्व लकी कांबळी यांच्या औषधीच्या हातचा मसालो त्याच्यामुळे मला प्रमोट करा कधीतरी. हे काय चालू आहे. बघ माझी येतात रे व्हिडिओ काय दिसला नाही. तर आता पार्टी संपली. आता शेवटचा टप्पू केक कापूचो. तू पूजा घालता. तर ज्यासाठी ही पार्टी ठेवलेली होती ते क्षणाची उत्कंठी ते सगळे वाट बघत होतो. ते क्षण आता आलेला आहे. पूर्व बाहेर केक बघा मस्त. धन्यवाद. चिकाटली वरती. जय भंडारी. मस्तच केक आहे. जय भंडारी. सुरी धुवून घेऊ. धन्यवाद मंडळी. एकदा हातात घे. केक फोटो बिटो काढूया आपण. खूप मजा आली. सो सगळ्यांना धन्यवाद. आणि बऱ्याच लोकांबरोबर बऱ्याच पार्ट्या करायच्या आहेत. म्हणजे पार्टी काय माहिती ते बंद झालं. आडवा कर. नाही एक फोटो काढतो ना. तू केक घेऊन असा काढला असता ना. मी म्हणते हा आता फोटो काढतो. स्वतः सरकला पाहिजे. वाटू दे. पहिला येत आहे पटापट पहिला तुझ्या. सो खूप खूप धन्यवाद. तुम्ही सगळेजण इथे आलात आणि एकदम शॉर्ट नोटीसवर आपली एक चांगली पार्टी झाली. पार्टी म्हणण्यापेक्षा सगळेजण आपण एकत्र आलो आणि प्रत्येकाने आपापल्या विचारांची देवाणघेवाण, कसं आपलं युट्यूब जर्नी चालू झाली याबद्दलची सगळ्यांनी माहिती दिली आणि खूप छान वाटलं. खरं तर म्हणायला गेलो तर ही जी लोक आहेत ही चॅनल मोठं करण्यामध्ये या लोकांचा सगळ्यांचा हात आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये या लोकांची साथ असते आणि या लोकांकडनं खूप काही शिकायला मिळतं. आणि यापुढे देखील जर्नी. आणि हे फक्त 4 लोक आता व्हिडिओ दिसत आहेत पण असे बरेच लोक आहेत ज्यांचा पाठिंबा नेहमीच असतो. इतर चॅनलचे जे लोक आहेत ती देखील आहेत. आता प्रत्येकाचं नाव घेणं मला नाही वाटत की हे आहे. सो खूप खूप धन्यवाद. आज आपले 4 लाख सबस्क्रायबर्स म्हणजे आपली मालवणी लाईव्ह फॅमिली 4 लाखाची झालेली आहे. त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. सो आता केक कटिंग करूया आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की आपण आशा करूया की यापुढे एंटरटेनमेंटचे तर व्हिडिओ येतील पण त्याच्यापेक्षा जास्त इन्फॉर्मेटिव्ह येतील. सो आता आपण केक कापून पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद मानूया. मी हातात घेतो आणि कापतो. कॉंग्रॅच्युलेशन सेलिब्रेशन टंग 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 थँक्यू. टंग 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 टंग.
दिस इज फॉर यू. काजू बस आता सगळ्यांनी हा तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आम्ही घरी इलो. रात्री उशीर झालो त्यामुळे व्हिडिओचं एंड करू गावलं नाही. तर रात्री भरपूर मजा केलं आणि भरपूर जण भेटले पण आपल्या. खूप पण मजा पण खूप केलं, पण रात्री लेट झालं येऊ त्यामुळे रात्री हे नाही केलं. तर व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला.